दिसाय का नाही? Okay, good afternoon, student. This is our CET lecture. In this lecture, we discuss a chapter motion in plane. Motion in plane. Okay. मोशन इन प्लेन या चॅप्टरवरती आपण आज सीईटीच्या लेक्चरमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर मोशन इन प्लेन मध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे प्रोजेक्टाइल मोशन, मोशन इन 2 डायमेन्शनल अँड सर्क्युलर मोशन. In this case, we discuss about the velocity, acceleration, displacement, and the graph of all these physical quantity. But before that, we discuss a point that is circular motion, because it is very important topic for 12th also. Therefore, motion in plane मध्ये आपण थेरीला पण सर्क्युलर मोशन स्टार्ट केले. त्यामुळे आज पण आपण या लेक्चर मध्ये सर्क्युलर मोशन हाच पॉइंट स्टडी करणार आहे. तर आता आपण थेरीला घेतलंच आहे, तरी पण एकदा आपण रिवाइज करूया हा सर्क्युलर मोशन. ओके. So what is circular motion? Circular motion म्हणजे काय? So motion of a particle along the circumference of circle. एखादा पार्टिकल आहे, तो पार्टिकल जर सर्क्युलर मोशन मध्ये फिरत असेल त्याला आपण वर्तुळाकार गती असं म्हणतो. तर अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल असं त्याचं मोशन असेल. दॅट मोशन मे बी इन क्लॉकवाइज और अँटी क्लॉकवाइज डायरेक्शन. So particle move in clockwise or anti-clockwise direction. Then that particle has some mass m, circular motion having radius r, and particle move in a two-way, clockwise or anti-clockwise direction. So circular motion means motion of a particle along circular path or along the circumference of circle. तर त्याची एक्झाम्पल द्यायची झाली तर तुम्ही आपल्या डे टू डे लाईफ मधली कुठली एक्झाम्पल देऊ शकता. सो इन सर्क्युलर मोशन इट इज नॉट नेसेसरी टू कम्प्लीट द सर्कल. एखादा पार्टिकल आहे त्याने एवढंच डिस्टन्स कव्हर केलं तरी सुद्धा त्याला आपण कुठलं मोशन म्हणणार आहे? सर्क्युलर. बिकॉज इट इज द पार्ट ऑफ सर्कल. हा काय असणार आहे? तुमच्या सर्कलचा पार्ट. सो इट इज ऑल्सो सर्क्युलर मोशन. हे पण काय आहे? आपलं सर्क्युलर मोशन. म्हणजे प्रत्येक वेळेस त्यांना ज्या पोझिशन पासून सुरुवात केली तिथपर्यंतच कम्प्लीट सर्कम्फरन्स कव्हर करायला पाहिजे असं काही नाही. सो व्हेन पार्टिकल मुव्हिंग अलॉंग कर्व पाथ, सो दॅट इज ऑल्सो अ सर्क्युलर मोशन. हे पण काय आहे? सर्क्युलर मोशन. तर आता सर्क्युलर मोशन मध्ये ज्या फिजिकल क्वांटिटी आपल्याला स्टडी करायच्या आहेत, आता फॉर्म्युले खूप महत्वाचे आहेत सीईटीच्या लेक्चरसाठी. तर त्या फिजिकल टर्म्स आपल्याला बघायच्या आहेत. त्या कुठल्या? तर जसं लिनियर मध्ये आपण यस लिनियर व्हेलॉसिटी, व्ही लिनियर ऍक्सेलरेशन ए, एस म्हणजे लिनियर डिस्प्लेसमेंट, व्ही इज द लिनियर व्हेलॉसिटी, ए इज द लिनियर ऍक्सेलरेशन. सिमिलर टर्म आपल्याला सर्क्युलर मध्ये स्टडी करायचे. थीटा, व्ही इन्स्टेड ऑफ ओमेगा आणि ए च्या ऐवजी अल्फा हे आपण स्टडी करणार आहोत. ऑलरेडी वी आर फॅमिलियर विथ एस व्ही अँड ए. एस व्ही ए आपल्याला माहिती आहे असं आपण कन्सिडर करू आणि आपल्याला हे फॉर्म्युले डिटरमाइन करायचे आहेत. यांच्या एकमेकांच्या मधलं रिलेशन आपण या लेक्चर मध्ये स्टडी करणार आहे. तर सर्क्युलर मोशन, तर सर्क्युलर मोशन मध्ये तुम्ही वेगवेगळी एक्झाम्पल देऊ शकता. मोशन ऑफ अर्थ अराउंड द सन, मोशन ऑफ सायक्लिस्ट अलॉंग ए सर्क्युलर ट्रॅक, मोशन ऑफ ए इलेक्ट्रॉन अराउंड द न्यूक्लियस. सो दीज आर द डिफरंट एक्झाम्पल्स ऑफ सर्क्युलर मोशन. ओके. देन पुढचा पार्ट येतो युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, UCM. व्हॉट इज UCM? युनिफॉर्म circular motion. Uniform circular motion. So uniform means the value of V. V is the magnitude of V bar. It is also called as only V. So that is magnitude of velocity. So that magnitude is constant along this circular path. सर्क्युलर पाथ मध्ये कुठल्याही इन्स्टंटला तुम्ही गेला तरी
ही जी व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड आहे त्याला आपण स्पीड असं म्हणतो. याला काय म्हणतात? स्पीड. So magnitude of velocity or the speed of particle is constant along the circumference of circle, then particle motion is called as uniform circular motion. What is uniform circular motion? Motion of a particle along the circumference of circle with constant speed or angular velocity. तो ओमेगा पण आपण कन्सिडर करू शकतो. सो स्पीड किंवा ओमेगा हे जर दोघं कॉन्स्टंट असतील तर याला म्हणायचं युसीएम. याला काय म्हणायचं? युसीएम, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. मीन्स व्हॉट? द मोशन ऑफ पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल विथ कॉन्स्टंट स्पीड और अँग्युलर व्हेलॉसिटी, इट इज कॉल्ड एज अ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये मोशन ऑफ अर्थ अराउंड द सन, हे सेकंड जे एक्झाम्पल बघितलं आपण, मोशन ऑफ सायक्लिस्ट अलॉंग ए सर्क्युलर पाथ, so that example is not introduced in a UCM. हे तुमचं एक्झाम्पल UCM मध्ये येऊ शकत नाही. का? कारण स्पीड ऑफ दॅट सायक्लिस्ट मे बी डिफरंट इन अ डिफरंट पोझिशन. ते वेगवेगळ्या पोझिशनला वेगवेगळं असू शकतं, म्हणून हे जे एक्झाम्पल आहे हे UCM मध्ये घ्यायचं नाही. सो बाकीचे सगळे एक्झाम्पल्स तुम्ही घेऊ शकता. मोशन ऑफ प्लॅनेट्स अराउंड द सन, मोशन ऑफ टिप ऑफ हँड्स ऑफ ए क्लॉक, मोशन ऑफ इलेक्ट्रॉन अराउंड द न्यूक्लियस. सो दीज आर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. हे सगळे कसे? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता तुम्हाला सर्क्युलर मोशन आणि युनिफॉर्म सर्क्युलर मोशन समजले. त्यानंतर आता आपण बघूया थीटा म्हणजे काय. सो व्हॉट इज थीटा? थीटा इज द अँग्युलर, थीटा मीन्स angular displacement. Angular displacement, it is denoted by letter theta or bar. What is radius vector? तर रेडियस वेक्टर तुम्हाला माहिती आहे, सेंटर पासून पोझिशन पर्यंत जी लाईन आपण जोडतो. सो स्टार्ट ऑलवेज फ्रॉम सेंटर आणि एंड कुठे? पोझिशन ऑफ पार्टिकल. सो पार्टिकल ए या पोझिशनला, आफ्टर टाइम टी पार्टिकल रीच ऍट पोझिशन बी, बी या पोझिशनला तो गेला. सो इन दिस केस इट मेक्स सम अँगल थीटा. या वेळेमध्ये त्याने काहीतरी अँगल तयार केला. कुठं केला? ऍट द सेंटर ऑफ सर्कल. सो दॅट इज ओ. आपण सेंटर ऑफ सर्कलला ओ हे नोटेशन देतो. तर पार्टिकल ए पासून बी पर्यंत गेला. आता याची पोझिशन इंडिकेट कोण करतंय? ओ ए अँड ओ बी. सो दीज आर द रेडियस वेक्टर. हे काय आहे? रेडियस वेक्टर. सो रेडियस वेक्टर म्हणजे काय? लक्षात ठेवा, द वेक्टर ड्रॉन फ्रॉम सेंटर टू पोझिशन इज कॉल्ड एज द रेडियस वेक्टर. सो अँगल मेड बाय रेडियस वेक्टर. अँगल कोणी तयार केला? रेडियस वेक्टर इन अ गिवन टाइम टी आणि कुठे? ऍट द सेंटर ऑफ सर्कल. सो इट इज कॉल्ड एज द angular displacement. What is angular displacement? Angle made by radius vector in a given time t at the center of circle. So angle made by radius vector in a given time t at the center of circle is called as the angular displacement. RTO. Angular displacement ची डेफिनेशन तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कशी लक्षात ठेवायची बघा. Theta is called as angle. So angle made by radius vector in a given time t at the center of circle. So RTO या शॉर्ट फॉर्म ने, या ट्रिक ने तुम्ही अँग्युलर डिस्प्लेसमेंट चे डेफिनेशन लक्षात ठेवू शकता. सो अँगल मेड बाय रेडियस वेक्टर इन अ गिवन टाइम t at the center of circle is called as angular displacement. ओके. सो अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सो अँग्युलर डिस्प्लेसमेंट आणि आर्क लेंथ यांच्यामध्ये काय रिलेशन आहे? हे जे डिस्टन्स आहे ऑन द सर्कम्फरन्स, सो दिस इज द आर्क. ही काय? आर्क आहे. तुम्ही त्याला डेल्टा एस म्हणू शकता. डेल्टा एस आर्क असेल तेव्हा स्मॉल अँग्युलर डिस्प्लेसमेंट कन्सिडर करूया डेल्टा थीटा. इफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज स्मॉल देन दॅट इज डेल्टा थीटा. सो वी नो द रिलेशन डेल्टा थीटा इज इक्वल टू डेल्टा एस अपॉन आर और डेल्टा एस इज इक्वल टू आर डेल्टा थीटा. So this is the relation between arc length, radius and angular displacement. Or in a vector form, delta S bar is equal to delta theta bar cross R bar. So this is our first formula. First formula तुम्ही हा लिहू शकता. काय? Delta theta is equal to delta S upon R. Or in a scalar form, delta S is equal to R delta theta. Or in a vector form, delta S bar is equal to delta theta bar cross R. Okay. So this is a first formula. Then
It is called as the angular displacement. So angular displacement measured in, आता हे कशात मेजर करायचं, हा अँगल आहे आणि हा अँगल कुठला आहे, प्लेन. सर्कल इज अ डायग्राम इन अ प्लेन. सर्कल ही डायग्राम कशामध्ये ड्रॉ करू शकतो आपण, प्लेन मध्ये, एक्स आणि वाय ऍक्सिस असतील तर. सो याला आपण प्लेन अँगल असं कन्सिडर करणार आहे. डेल्टा थीटा इज अ प्लेन अँगल. सो SI युनिट ऑफ अँगुलर डिस्प्लेसमेंट इज रेडियन. What is SI unit of angular displacement? SI unit of angular displacement is radian. लक्षात ठेवा. Then डायमेन्शन्स, तर याला डायमेन्शन्स नाहीत. फिजिक्स मध्ये किंवा फिजिकल क्वांटिटी मध्ये अँगुलर डिस्प्लेसमेंट ही अशी क्वांटिटी आहे, त्याला युनिट आहे पण काय नाहीये, डायमेन्शन्स नाहीये. सो SI युनिट ऑफ अँगुलर डिस्प्लेसमेंट इज रेडियन. ओके. देन फॉर्म्युला तुम्हाला समजलाय. देन त्यानंतर नेक्स्ट क्वांटिटी येते angular velocity. Angular velocity. So angular velocity means omega bar. Angular velocity ला नोटेशन काय, ओमेगा. जसं लिनियर वेलोसिटी v बार आहे तसं angular velocity ओमेगा बार आहे, लक्षात ठेवा. देन so angular velocity, जसं linear velocity v is equal to s upon t, rate of change of displacement is called as the velocity. तसं angular velocity omega is equal to small angular displacement असेल तर delta theta upon delta t. So rate of change of angular displacement is called as angular velocity. Okay. So what is angular velocity? Rate of change of angular displacement is called as angular velocity. शॉर्ट टाइम इंटरवल साठी असेल तर तुम्ही याला लिमिट पण टाकू शकता. लिमिट डेल्टा टी टेंड्स टू 0. शॉर्ट टाइम इंटरवल मध्ये जर पार्टिकल A to B या पोझिशनला गेला आणि टाइम इंटरवल इज व्हेरी शॉर्ट, दॅट इज डेल्टा टी. So that time is tends to 0. So that is a limiting displacement. So therefore we get a limited angular velocity. The angular velocity is rate of change of angular displacement. लक्षात ठेवा, ओमेगा इज इक्वल टू किंवा ओमेगा बार इज इक्वल टू डेल्टा थीटा बार अपॉन डेल्टा टी. किंवा तुम्हाला θ2 मायनस θ1 माहित असेल, T2 मायनस T1 माहित असेल तर तुम्ही velocity काढू शकता. So angular velocity is change in displacement upon change in time. Okay. So this is the angular velocity. Then what is the formula for angular velocity? तर तुम्ही हे फॉर्म्युला लिहू शकता. And then what is the SI unit of angular velocity? SI unit काय येईल angular velocity चं? जर angular displacement चे SI unit काय आले, रेडियन. आणि अँगुलर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय, थीटा अपॉन टी. सो थीटाचं युनिट आहे रेडियन आणि टाइमचं युनिट आहे सेकंड. सो थीटा अपॉन टी, तर ओमेगाचं युनिट काय येणार आहे, रेडियन पर सेकंड. व्हॉट इज द युनिट, SI युनिट ऑफ अँगुलर व्हेलॉसिटी? SI युनिट ऑफ अँगुलर व्हेलॉसिटी इज रेडियन पर सेकंड. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युलेज फॉर सीईटी. हे आपल्याला खूप सीईटी साठी महत्वाचे फॉर्म्युले आहेत. Then what are the dimensions of angular velocity? आता angular displacement ला डायमेन्शन्स नव्हते पण angular velocity ला डायमेन्शन्स आहेत. मग काय डायमेन्शन्स येतील, तर रेडियनला डायमेन्शन्स नाही, मग डायमेन्शन्स कोणाला, सेकंडला. सो डायमेन्शन्स आर L0 M0 T raised to -1. हे कोणाचे डायमेन्शन्स आहेत, अँगुलर व्हेलॉसिटीचे. अँगुलर व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स काय, L0 M0 T raised to -1. So these are the dimensions of angular velocity. SI unit is radian per second. Okay. Then next physical quantity आहे angular acceleration. Angular acceleration. Okay, so angular acceleration is denoted by letter alpha or alpha bar. Okay, what is angular acceleration? So angular acceleration is also rate of change of angular velocity, d omega upon dt किंवा omega 2 minus omega 1 upon t2 minus t1. So this is the formula for alpha, or alpha is equal to omega upon t. Given data कुठल्या फॉर्म मध्ये आहे त्या फॉर्म वरून तुम्ही अल्फाचा फॉर्म्युला लिहू शकता. आणि इन शॉर्ट सांगायचं झालं तर अँगुलर ऍक्सेलरेशन इज
द रेशो ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी अपॉन टाइम किंवा रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी इज कॉल्ड एज अँग्युलर ऍक्सिलरेशन. देन सिमिलर टू थीटा ओमेगा याला पण काय आहे एसआय युनिट. सो एसआय युनिट ओमेगाचं काय रेडियन पर सेकंड आणि इकडे अजून एकदा टाइम आला. सो रेडियन पर सेकंड स्क्वेअर. तुम्ही हे असंही लिहू शकता रॅड पर एस रेस टू मायनस 2 किंवा पर सेकंड स्क्वेअर. देन डायमेन्शन्स ऑफ अल्फा. अल्फाला काय आहेत डायमेन्शन्स आहेत. सो डायमेन्शन्स ऑफ अल्फा L0 M0 T raised to -2. So these are the dimensions of angular acceleration. कळलं. 3 फिजिकल क्वांटिटी खूप महत्वाच्या आहेत जर तुम्हाला सर्क्युलर मोशन स्टडी करायचं असेल तर. क्लिअर. आपण बघितलं रेडियस वेक्टर म्हणजे काय, अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे काय आणि अँग्युलर ऍक्सिलरेशन म्हणजे काय. नाउ वी फाइंड द रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. आपल्याला रिलेशन माहिती पण त्याच्या अगोदर तुम्हाला पिरियोडिक टाइम हा कन्सेप्ट माहिती पाहिजे. ओके. व्हेन पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन, पार्टिकल जर सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असेल सो पिरियड ऑफ यूसीएम, period of UCM is denoted by letter capital T. Okay. When particle complete, we know the definition of velocity. Velocity is equal to distance upon time. So period means what? Period means time taken by particle to complete one revolution. किती revolution? One. एक revolution complete करण्यासाठी लागणारा जो टाइम आहे त्याला काय म्हणायचं period. बघा लक्षात ठेवा. What is the period of UCM? Time taken by particle to complete one revolution. एक revolution complete करण्यासाठी जो वेळ लागतो आपल्याला त्याला म्हणायचं period of UCM. मग आता कन्सिडर करा पार्टिकल या पोझिशनला आहे, तो इकडून असा परत त्याच पोझिशनला आला म्हणजे त्याने किती रिव्होल्यूशन केलं, एक रिव्होल्यूशन कंप्लीट केलं. एक रिव्होल्यूशन मध्ये त्याचं डिस्टन्स किती झालं, डिस्प्लेसमेंट म्हणत नाही मी, काय कव्हर केलं त्यानं डिस्टन्स. सो डिस्टन्स इज इक्वल टू सर्कम्फरन्स, एक सर्कम्फरन्स त्यानं कव्हर केला. सो डिस्टन्स किती आलं आपलं 2πr इफ r इज द रेडियस ऑफ दॅट सर्क्युलर पाथ. त्या सर्क्युलर पाथची जर रेडियस r असेल तर एका रिव्होल्यूशन मध्ये म्हणजे एक सर्कम्फरन्स डिस्टन्स कव्हर झाला आणि ते किती आहे 2πr. आणि एक रिव्होल्यूशन कंप्लीट करण्यासाठी जो वेळ लागतो त्याला आपण पिरियड असं म्हणतो आणि पिरियडला नोटेशन आहे कॅपिटल टी. ओके. सो वी गेट फॉर्म्युला v इज इक्वल टू 2πr अपॉन टी. हा फॉर्म्युला तुम्हाला मिळाला. क्लिअर. देन वी नो दॅट आपल्याला जर लिनियर व्हेलॉसिटी काढायची असेल तर व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम आपण कन्सिडर करतो. तसंच अँग्युलर व्हेलॉसिटी जर काढायची असेल तर अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा इज इक्वल टू काय घेतो आपण थीटा अपॉन टी. ओके. थीटा अपॉन टाइम. आता एक रिव्होल्यूशन कंप्लीट केलं, एक रिव्होल्यूशन कंप्लीट केलं म्हणजे किती अँगल कंप्लीट झाला आपला बघा लक्षात ठेवा. अर्ध रिव्होल्यूशन कंप्लीट केलं म्हणजे किती 180, त्याला आपण पाय म्हणतो, पाय रेडियन. आता पूर्ण जर कंप्लीट केलं एक रिव्होल्यूशन तर किती झाला अँगल, सो अँगल इज 2π, थीटा इज 2π. आणि 1 रिव्होल्यूशन कंप्लीट केले त्या टाइमला आपण काय बोलतो पिरियड. सो ओमेगा इज इक्वल टू 2π अपॉन टी. हा फॉर्म्युला तुम्हाला मिळाला. हे दोन फॉर्म्युले तुम्हाला लागतात जर तुम्हाला v ओमेगा आणि r चं रिलेशन काढायचं असेल. रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी आणि अँग्युलर व्हेलॉसिटी जर तुम्हाला डिटरमाइन करायचं असेल तर तुम्हाला हे दोन फॉर्म्युले माहिती पाहिजेत. सो पहिला फॉर्म्युला काय v इज इक्वल टू 2πr अपॉन टी. ओके. सो v इज इक्वल टू 2πr अपॉन टी आणि दुसरा फॉर्म्युला ओमेगा इज इक्वल टू 2π अपॉन टी. हे दोन फॉर्म्युले आपण बघितले. ओके. देन इफ वी फाइंड द रिलेशन बिटवीन v अँड ओमेगा, लिनियर व्हेलॉसिटी v अँड अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा, तर हे दोन रिलेशन्स तुम्ही कम्पेअर करू शकता. तर याच्यावरून तुम्ही टी चा फॉर्म्युला लिहाल. टी इज इक्वल टू काय येईल v इज इक्वल टू 2πr अपॉन टी म्हणजे टी इज इक्वल टू 2πr अपॉन v. आणि दुसरा फॉर्म्युला टी चा मिळाला तुम्हाला टी इज इक्वल टू 2π अपॉन ओमेगा. हे दोन फॉर्म्युले तुम्हाला मिळाले. ओके. जर तुम्ही बघितलं तर इकडे लेफ्ट हँड साइड सेम आहे तर
राईट हँड साइड पण सेम असेल तर तुम्ही लिहू शकता 2 पाय आर अपॉन व्ही इज इक्वल टू 2 पाय अपॉन ओमेगा. देन 2 पाय गेट कॅन्सल. हे 2 पाय काय झाले कॅन्सल. सो दॅट इज आर अपॉन व्ही इज इक्वल टू 1 अपॉन ओमेगा. तर तुम्हाला फॉर्म्युला तयार करायचा असेल तर व्ही अपॉन व्ही इज इक्वल टू फॉर्म्युला तयार केला तर व्ही डिनॉमिनेटरला इकडे घ्या. व्ही इज इक्वल टू आर ओमेगा हा फॉर्म्युला तुम्हाला मिळाला. So this is the relation between linear velocity and angular velocity. Linear velocity आणि angular velocity यांच्यातलं रिलेशन डिटरमाइन करण्यासाठी आपण पहिलं पिरियड फाइंड केलं. व्हॉट इज पिरियड? टाइम टेकन बाय पार्टिकल to complete one revolution when particle performing UCM is called as the period. So period म्हणजे एक रिव्होल्यूशन कंप्लीट करण्यासाठी लागणारा टाइम. ओके. ऍज पर डेफिनेशन ऑफ व्हेलॉसिटी तुम्ही लिनियर व्हेलॉसिटी आणि अँग्युलर व्हेलॉसिटीचे फॉर्म्युले तयार केले. लिनियर व्हेलॉसिटी v इज इक्वल टू 2 पाय r अपॉन t आणि अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा इज इक्वल टू 2 पाय अपॉन t. दोघांमध्ये पिरियड सेम आहे. सो दोन्ही फॉर्म्युले आपण टी च्या फॉर्म मध्ये लिहिले. ओके. सो टी इज इक्वल टू अँड कम्पेअर केले तर तुम्हाला काय मिळालं? r upon v is equal to 1 upon omega, that is v is equal to r omega. So this is the relation between linear velocity and angular velocity. If we find this relation in vector form, v bar is equal to omega bar cross r bar. हे रिलेशन आहे. हे वेक्टर फॉर्म मधलं आहे कारण velocity is a vector quantity, so it has some direction. Therefore this direction is depends upon omega and r also. So velocity vector is the cross product of angular velocity and radius vector. Angular velocity and radius vector यांचा cross product आहे. Then what is the direction of v bar in a circular motion? So direction of v bar is along tangent. पार्टिकलचं पोझिशन कुठं पण असू द्या, व्हेलॉसिटी कशी राहते नेहमी टँजेन्शियल. जर पार्टिकल या ठिकाणी असेल तर व्हेलॉसिटी टँजेन्शियल. इकडं पार्टिकल या पोझिशनला गेला व्हेलॉसिटी टँजेन्शियल. देन आर ची डायरेक्शन तुम्हाला माहिती आहे. आर ची डायरेक्शन कुठं? फ्रॉम सेंटर टू पोझिशन ऑफ पार्टिकल अलॉंग रेडियस. आणि राहिलं कोण? ओमेगा. सो ओमेगा बार इज अ वेक्टर क्वांटिटी अँग्युलर व्हेलॉसिटी. सो इट डायरेक्शन डिपेंड्स अपॉन राईट हँड थंब रूल. हा कशावरती डिपेंड आहे? ओमेगा बार ची डायरेक्शन म्हणजे ओमेगाची डायरेक्शन कोणावरती डिपेंड आहे तर राईट हँड थंब रूल. आता राईट हँड थंब रूल काय सांगतो? इफ कर्व फिंगर, राईट हँड घ्यायचा आपला, थंब आउट स्ट्रेच करायचा आणि फिंगर कर्व करायची. जर फिंगर तुम्ही अशी कर्व केली आपल्या साईडला आतल्या बाजूला तर हे अँटी क्लॉकवाईज मोशन आहे, घड्याळाच्या काट्याच्या अपोजिट. सो अँटी क्लॉकवाईज मोशनने जर पार्टिकल फिरत असेल तर अँग्युलर व्हेलॉसिटी अपवर्ड डायरेक्शनला असते आणि प्लेनला परपेंडिक्युलर. ज्या प्लेन मध्ये तुमचा पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय त्या प्लेनला अँग्युलर व्हेलॉसिटी परपेंडिक्युलर असते. ओके. जर तुम्ही क्लॉकवाईज मोशनने गेला तर तो परपेंडिक्युलरच आहे पण डाऊनवर्डला. क्लॉकवाईज मोशन असेल पार्टिकलचं तर तो डाऊनवर्डला, अँटी क्लॉकवाईज मोशन असेल तर तो अपवर्डला. सो ओमेगा इज अ ऍक्सियल क्वांटिटी म्हणजे याची डायरेक्शन कुठे? अलॉंग द ऍक्सिस. तुमचं सर्क्युलर मोशन चालू असेल तर सर्क्युलर मोशन मध्ये ही रेडियस वेक्टरची डायरेक्शन. सो दिस इज द व्हेलॉसिटी वेक्टर आणि ऍक्सिस मधून हा आहे तो अलॉंग द ऍक्सिस. पार्टिकल जर अँटी क्लॉकवाईज नसेल तर ओमेगा अपवर्ड डायरेक्शन. सो दीज आर द डायरेक्शन्स. आर बार हा व्ही बार आणि इकडे अलॉंग द ऍक्सिस ओमेगा. ओके. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ ओमेगा. सो दिस इज द वेक्टर फॉर्म. हा आहे वेक्टर फॉर्म. सो दिस इज द रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. तर हा फॉर्म्युला याच्यावरती नंबर ऑफ एमसीक्यूज तुम्हाला विचारले जातात. तर हे आपले नेक्स्ट फॉर्म्युले आहेत. ओके. त्याच्यानंतर पिरियड बघितला आपण. पिरियडचे फॉर्म्युले तुम्हाला माहिती झाले. टी इज इक्वल टू 2 पाय अपॉन व्ही किंवा टी इज इक्वल टू 2 पाय अपॉन ओमेगा. देन त्यानंतर आपण बघणार आहे फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सीला नोटेशन असतं एन. व्हॉट इज फ्रिक्वेन्सी? आपल्याला पिरियड म्हणजे काय कळलं? पिरियड म्हणजे काय? टाइम टेकन बाय अ पार्टिकल टू कम्प्लीट वन रिव्हॉल्युशन. तर एक युनिट टाइम कन्सिडर केलं तुम्ही. युनिट टाइम, युनिट म्हणजे 1
सो युनिट टाइम 1 सेकंड 1 मिनिट, युनिट टाइम मध्ये जेवढे नंबर ऑफ रिव्होल्युशन्स होतील, सेकंड कन्सिडर करतो आपण, एका सेकंड मध्ये किती रिव्होल्युशन्स पार्टिकल करतोय त्याला म्हणायचं फ्रिक्वेन्सी. सो नंबर ऑफ रिव्होल्युशन्स कंप्लीटेड बाय पार्टिकल परफॉर्मिंग यूसीएम इन अ युनिट टाइम. एका युनिट टाइम मध्ये किती नंबर ऑफ रिव्होल्युशन्स कंप्लीट झाले त्याला म्हणायचं फ्रिक्वेन्सी. सो फ्रिक्वेन्सी अँड पिरियड आर रिव्हर्स टर्म, ह्या एकमेकांना रेसिप्रोकल असतात. सो टी इज इक्वल टू 1/n और n इज इक्वल टू 1/t. वी नो दॅट t इज इक्वल टू 2 पाय r/v और t इज इक्वल टू 2 पाय/ओमेगा. हे फॉर्म्युले माहिती आहेत तर तुम्ही n लिहू शकता. n इज इक्वल टू काय येईल? So n is equal to v upon 2 pi r or n is equal to omega upon 2 pi. So 1 upon t, n is equal to 1 upon t. म्हणून n चे फॉर्म्युला ओमेगा अपॉन 2 पाय. तर याच्यावरून तुम्हाला अँग्युलर व्हेलॉसिटीची व्हॅल्यू मिळते 2 पाय n. तर तुम्ही याच्यावरून कुठलीही अँग्युलर व्हेलॉसिटी डिटरमाइन करू शकता. जर तुम्हाला n माहिती असतील, नंबर ऑफ रिव्होल्युशन्स माहिती असतील तर तुम्ही ओमेगा डिटरमाइन करू शकता, किंवा जर तुम्हाला v आणि r माहिती असेल तर तुम्ही n डिटरमाइन करू शकता. ओके, किंवा ओमेगा माहिती असेल तर तुम्ही n डिटरमाइन करू शकता. सो दिस इज द फ्रिक्वेन्सी. इफ SI युनिट ऑफ टाइम, टाइम पिरियडचे SI युनिट सेकंड, तर फ्रिक्वेन्सीचे SI युनिट काय येईल? SI युनिट ऑफ n इज 1 अपॉन सेकंड और पर सेकंड और हर्ट्ज. Hertz is the SI unit of frequency. फ्रिक्वेन्सीचे SI युनिट आहे हर्ट्ज. ओके, तर हर्ट्ज तुम्ही हर्ट्ज HZ सिम्बॉल येतात. सो हर्ट्ज किंवा पर सेकंड इज द SI युनिट ऑफ फ्रिक्वेन्सी. हे फ्रिक्वेन्सीचे SI युनिट आहे. तर हे झालं some number of physical quantity are required for study of circular motion. तर सर्क्युलर मोशनचं स्टडी तुम्हाला करायचं असेल तर या वेगवेगळ्या टर्म्स तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पुढचा पार्ट आहे सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स, किंवा त्याच्या अगोदर बघूया आपण एक्सेलरेशन. आता जसं व्हेलॉसिटी मध्ये रिलेशन आलं v इज इक्वल टू r ओमेगा, तसं सर्क्युलर मोशन मध्ये एक्सेलरेशन पण असतं. आता सर्क्युलर मोशन मधलं जे एक्सेलरेशन आहे ते कसं आहे, तर अलॉंग रेडियस टुवर्ड्स द सेंटर, म्हणून याला रेडियल एक्सेलरेशन पण म्हणतात, किंवा सेंट्रिपिटल एक्सेलरेशन. अलॉंग रेडियस टुवर्ड्स द सेंटर म्हणून याला काय म्हणायचं? सेंट्रिपिटल एक्सेलरेशन. कसलं एक्सेलरेशन आहे हे? सेंट्रिपिटल. ह्याचं एक्सप्रेशन आपण थेरीला पण डिटरमाइन केलेलं आहेच आहे. A is equal to r omega square किंवा A bar is equal to minus omega square r bar. So this is the formula for linear acceleration किंवा त्याला आपण सेंट्रिपिटल एक्सेलरेशन म्हणतो. हे कधी? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. UCM मध्ये कुठलं एक्सेलरेशन असतं? तर रेडियल एक्सेलरेशन किंवा सेंट्रिपिटल एक्सेलरेशन असतं. त्याला आपण सेंट्रिपिटल एक्सेलरेशन असं म्हणतो, बिकॉज दिस एक्सेलरेशन इज अलॉंग रेडियस अँड टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल, म्हणून याला म्हणतात सेंट्रिपिटल एक्सेलरेशन. व्हेन पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन, देन दिस रेडियस वेक्टर इज रिझॉल्व्ड इनटू टू कंपोनेंट, अलॉंग एक्स ऍक्सिस अँड अलॉंग वाय ऍक्सिस. अलॉंग एक्स ऍक्सिस असेल तर त्याला आपण एक्स बार आणि अलॉंग वाय ऍक्सिस असेल तर वाय. तर एक्स ची डायरेक्शन कोण सांगतं? I आणि y चे डायरेक्शन कोण सांगतं? J. युनिट वेक्टर. हे युनिट वेक्टर तुम्हाला माहिती आहे. बघा, तुम्हाला हे एक्सप्रेशन डिटरमाइन करून दाखवायचे का फक्त फॉर्म्युला दिला तरी चालतोय? कमेंट मी. तुम्हाला एक्सप्रेशन सांगू परत का फक्त फॉर्म्युला दिला तरी चालेल? रेडियल एक्सेलरेशन किंवा सेंट्रिपिटल एक्सेलरेशन. ओके, बोला लवकर. रेडियल एक्सेलरेशन और सेंट्रिपिटल एक्सेलरेशन. फॉर्म्युला आहे AR किंवा त्याला AC पण म्हणतात. AC किंवा AR. सेंट्रिपिटल म्हणून AC और रेडियल अलॉंग रेडियस म्हणून AR. ओके,
So centripetal acceleration or radial acceleration in a scalar form, that is r omega square, or in a vector form minus ओमेगा स्क्वेअर आर बार. ओके, तर तुम्हाला थोडक्यात त्याचं एक्सप्रेशन पण सांगते. रॅडियल ऍक्सिलरेशन और सेंट्रिपिटल ऍक्सिलरेशन. सो व्हेन पार्टिकल परफॉर्मिंग circular motion, so this is x direction, this is y direction. Consider this is a radius vector r bar. So this radius vector is resolved into two components along x axis, that is इकडे तुम्हाला व्हॅल्यू मिळेल अलॉंग एक्स ऍक्सिस एक्स बार किंवा एक्स आय कॅप, इकडे व्हॅल्यू मिळेल वाय जे कॅप. बिकॉज एक्स वाय ची डायरेक्शन जे युनिट वेक्टर सांगतात त्यांना आय बार किंवा आय कॅप जे कॅप असं म्हणतो. युनिट वेक्टर तुम्हाला झालंय. युनिट वेक्टर म्हणजे द वेक्टर विच गिव्स द डायरेक्शन ऑफ गिव्हन वेक्टर हॅव्हिंग युनिट मॅग्निट्यूड. त्याची मॅग्निट्यूड युनिट असते. तर तुम्हाला याच्यावरून फॉर्म्युला लिहिता येईल आर बार इज इक्वल टू x bar plus y bar. So x I cap plus y j cap. Okay. So from figure मध्ये तुम्ही बघायला गेलात. So this distance is x. हे distance काय x आहे आणि हे distance काय y. So this is the angle made by vector with its initial position. तुमच्या रेडियस वेक्टरने इनिशियल पोझिशन सोबत केलेला अँगल आहे थीटा. So from figure we can write cos theta is equal to x upon r and sin theta is equal to opposite side y upon r. So x is equal to r cos theta and y is equal to r sin theta. Okay. So by using these two formulae we can write r bar. R bar आपण असं लिहू शकतो. R bar is equal to r cos theta I cap plus r sin theta j cap. तर हा जो मिळाला याला म्हणतात डिस्प्लेसमेंट वेक्टर. सो इट इज अ डिस्प्लेसमेंट वेक्टर. सो हा जर डिस्प्लेसमेंट वेक्टर असेल तर याचं आपण डेरिव्हेटिव्ह काढलं तर तुम्हाला व्हेलॉसिटी मिळते. सो याचं डेरिव्हेटिव्ह आपण काढूया. वी नो द डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन अँड कॉस. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस थीटा इज मायनस साइन थीटा and derivative of sin theta is cos theta. हे दोन फॉर्म्युले लक्षात ठेवा डेरिव्हेटिव्हचे. इफ थीटा इज द फंक्शन ऑफ t तर तुम्हाला अजून एकदा डेरिव्हेटिव्ह काढायला लागतं अँगलचं. सो दिस इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ फंक्शन ओनली. आपण फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह काढले. आता याचं जर तुम्ही डेरिव्हेटिव्ह काढलं तर तुम्हाला व्हेलॉसिटी मिळेल. सो v बार इज इक्वल टू dr बार अपॉन dt. पुट द व्हॅल्यू ऑफ r बार. r बारची व्हॅल्यू इथे टाका. सो d बाय dt ऑफ r बार as it is, हा ब्रॅकेट इथे येईल. देन फाइंड द डेरिव्हेटिव्ह. या टर्मचं डेरिव्हेटिव्ह पहिल्यांदा काढून घ्या. तर याचं डेरिव्हेटिव्ह आर कॉन्स्टंट आहे ऍज इट इज ठेवा. कॉस थिटाचं डेरिव्हेटिव्ह आय कॅप पण कॉन्स्टंट आहे त्याला ऍज इट इज ठेवा. सो कॉसचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन. इफ थिटा इज द फंक्शन ऑफ बट थिटा इज इक्वल टू we know that omega is equal to theta upon t. So theta is equal to omega t. So in this case this is the function of omega t. Again find the derivative of this angle. या अँगलचं परत डेरिव्हेटिव्ह काढा. We get value omega. Omega t चं डेरिव्हेटिव्ह काय येईल ओमेगा. सो दिस इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट टर्म. या टर्मचं डेरिव्हेटिव्ह मिळालं. बघा लक्षात ठेवा r कॉन्स्टंट I कॉन्स्टंट. cos थिटाचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन थिटा बट थिटा इज ओमेगा टी. सो अँगलचं परत एकदा डेरिव्हेटिव्ह काढा ओमेगा मिळालं. प्लस इथं प्लस साइन आहे. आर जे कॉन्स्टंट. ओके. देन साइनचं डेरिव्हेटिव्ह कॉस ओमेगा टी. अगेन ओमेगा टीचं डेरिव्हेटिव्ह ओमेगा. सो इन दिस वे वी गेट व्हॅल्यू आपल्याला व्हॅल्यू मिळाली. इकडं पण आर आहे इकडं पण आर आहे. कॉमन घ्या आर इन द ब्रॅकेट मायनस आय कॅप साइन ओमेगा टी इंटू ओमेगा प्लस जे कॅप कॉस ओमेगा टी इंटू ओमेगा. तर इकडं हा ओमेगा दिसतोय इकडं पण ओमेगा दिसतोय. हा आपण कॉमन घेऊया. इथून कट केला बाहेर घेतलं आर ओमेगा. ओके. देन
अजून एकदा याचं डेरिव्हेटिव्ह काढा. वी गेट ऍक्सेलरेशन ए बार इज इक्वल टू डी व्ही अपॉन डी टी. आर ओमेगा एज इट इज कॉन्स्टंट. ओके. देन मायनस आय एज इट इज ठेवा. साईनचं डेरिव्हेटिव्ह कॉस, कॉस ओमेगा टी. परत एकदा ओमेगा टीचं डेरिव्हेटिव्ह ओमेगा प्लस जे कॅप एज इट इज. कॉसचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन ओमेगा टी आणि ओमेगा टीचं डेरिव्हेटिव्ह ओमेगा. ओके. परत एकदा ओमेगा इकडं पण दिसतोय, इकडं पण दिसतोय, कट करून कॉमन घ्या. सो ओमेगा स्क्वेअर. देन मायनस साइन इकडं पण आहे, इकडं पण आहे. हे मायनस आहे, मल्टिप्लाय आहे. सो मायनस मायनस, सो मायनस पण कॉमन घेतलं. आर ओमेगा स्क्वेअर मायनस घेतलं कॉमन. देन वी गेट आय कॅप कॉस ओमेगा टी प्लस जे कॅप साइन ओमेगा टी. देन हा आर जो बाहेर आहे हा कट करून आतमध्ये मल्टिप्लाय करू. तर आर कॉस, तर इकडे बघा तुम्हाला ही व्हॅल्यू मिळेल. हा बार आर बार इज इक्वल टू आर कॉस आय कॅप प्लस आर साइन थिटा जे कॅप. थिटाच्या ऐवजी आपण काय टाकले ओमेगा टी. तर तुम्हाला हा मिळाला मायनस ओमेगा स्क्वेअर आर बार. सो इन दिस वे वी फाइंड द रिलेशन बिटवीन रेडियस वेक्टर अँड लिनियर ऍक्सेलरेशन. सो लिनियर ऍक्सेलरेशन आणि रेडियस वेक्टरचं हे रिलेशन आहे. व्हेरी इझी रिलेशन आहे. तुम्हाला फक्त हा डिस्प्लेसमेंट वेक्टर फाइंड करायचा आहे. तो पण कसा फाइंड करतो आपण? बाय युझिंग रिझोल्युशन ऑफ वेक्टर. रिझोल्युशन ऑफ वेक्टर वरून हा डिटरमाइन करायचा. याचे एकदा डेरिव्हेटिव्ह काढायचं, तुम्हाला व्हेलॉसिटी मिळतं. परत एकदा डेरिव्हेटिव्ह काढलं तुम्हाला ऍक्सेलरेशन मिळालं. सो दिस इज द रिलेशन बिटवीन लिनियर ऍक्सेलरेशन अँड रेडियस वेक्टर. ओके. सो फॉर्म्युला आपण लिहूया. फॉर्म्युला मिळाला तुम्हाला ए इज इक्वल टू आर ओमेगा स्क्वेअर और ए बार इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर आर बार. ओके. किंवा हाच फॉर्म्युला जर तुम्हाला माहित असेल रिलेशन v इज इक्वल टू आर ओमेगा, तर तुम्हाला a इज इक्वल टू व्ही स्क्वेअर अपॉन आर हा फॉर्म्युला भेटतो. तर a इज इक्वल टू v स्क्वेअर अपॉन आर, a इज इक्वल टू आर ओमेगा स्क्वेअर और a इज इक्वल टू v ओमेगा. तर हा वेगवेगळ्या फॉर्म मध्ये तुम्ही डिटरमाइन करू शकता. तर हे तीन फॉर्म्युले कोणाचे आहेत? लिनियर ऍक्सेलरेशन इन युसीएम. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये जर तुम्हाला ऍक्सेलरेशन डिटरमाइन करायचं असेल तर ते सेंट्रिपिटलच ऍक्सेलरेशन असतं आणि त्याचे हे तीन फॉर्म्युले. तुम्हाला कुठला फॉर्म्युला वापरायचा डिपेंड्स अपॉन गिव्हन डाटा. तुम्ही गिव्हन डाटावरून ठरवू शकता. तर आज आपण नंबर ऑफ फॉर्म्युले बघितले आहेत. ते सगळे फॉर्म्युले एका पेज वरती लिहून काढा व्यवस्थित. परत एकदा लेक्चर तुम्हाला रिवाइज करायचं असेल तरी करा. पॉज करून जे फॉर्म्युले तुम्हाला लागतायत ते फॉर्म्युले व्यवस्थित लिहून काढा. कारण या फॉर्म्युल्यावरच डिपेंड काय आहे? एमसीक्यू आहे. किंवा तुम्हाला याच्यावरती छोटे छोटे एमसीक्यू विचारले जातात. व्हॉट आर द डायरेक्शन ऑफ ऍक्सेलरेशन इन युसीएम. ऍक्सेलरेशन मध्ये युसीएम मध्ये ऍक्सेलरेशनचे डायरेक्शन कुठे आहे? along the radius towards the center. So it is called as the centripetal acceleration. Okay. So in this way we find the relation between v omega ar or the formulas for theta omega alpha. Then अजून एक फॉर्म्युला तुम्ही इथे डिटरमाइन करू शकता, फोर्स. जर तुम्हाला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन पाहिजे असेल तर तुम्हाला एक फोर्स लागतोच आणि तो फोर्स म्हणजे सेंट्रिपिटल फोर्स. Without centripetal force, circular motion, uniform circular motion is not maintained. जर तुमचं युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असेल तर नेसेसरी कुठला फोर्स असणार आहे? सेंट्रिपिटल फोर्स. वी नो दॅट F इज इक्वल टू फोर्स इज इक्वल टू मास इनटू ऍक्सेलरेशन. जर तुमचं युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असेल तर हे ऍक्सेलरेशन कुठलं आहे? रेडियल किंवा सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन आहे. कुठलं ऍक्सेलरेशन आहे हे? सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन. MAC, but we know that AC is equal to R omega square, so R omega square, or AC is equal to V square upon R, so we get V square upon R, or if A is equal to V omega, then we get F is equal to MV omega. So these are the different formulas for centripetal force. हे कशाचे फॉर्म्युले? सेंट्रिपिटल फोर्स. जसं सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन आलं तसं सेंट्रिपिटल फोर्स. व्हॉट इज सेंट्रिपिटल फोर्स? द फोर्स इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर. जर तुमचं ऍक्सेलरेशन टुवर्ड्स द सेंटर आहे तर फोर्स पण काय? टुवर्ड्स द
center. Okay, so that is the centripetal force. आता आपण याच्या अगोदर शिकले फोर्स एकटा कधीच येत नाही. फोर्स ऑलवेज ऑकर्ड इन पेअर. तो कसा असतो पेअर मध्ये. मग हा जर सेंट्रिपिटल असेल तर अजून एक फोर्स आहे अवे फ्रॉम द रेडियस, अवे फ्रॉम द सेंटर, अलॉंग रेडियस आणि अवे फ्रॉम द सेंटर. हा सेंट्रिपिटल असेल FCP तर हा FCF असतो सेंट्रिफ्युगल फोर्स. एक फोर्स सेंट्रिपिटल आहे, एक फोर्स सेंट्रिफ्युगल. जर तुम्ही इथं बार लिहिलं तर तुम्हाला इथं मायनस साइन द्यायला लागतं, लक्षात ठेवा. कारण मायनस साइन का तर R बार आणि F यांचं डायरेक्शन काय आहे अपोजिट आहे. जर तुम्ही सेंट्रिफ्युगल लिहिलं तर हे सगळं प्लस येतं. F बार इज इक्वल टू प्लस M ओमेगा स्क्वेअर R बार, और तुम्हाला F बार इज इक्वल टू प्लस MV स्क्वेअर अपॉन R इंटू R कॅप. तर R कॅप काय दाखवतो R ची डायरेक्शन. ओके, तर या फॉर्म मध्ये तुम्ही हे फॉर्म्युले लिहू शकता. तर याला म्हणायचं सेंट्रिपिटल फोर्स, दिस इज द सेंट्रिफ्युगल फोर्स. Centripetal force and centrifugal force never cancel each other because they are exist on a different bodies. Different bodies वरती ते exert होतात म्हणून ते एकमेकांना cancel होत नाही. Okay, so today lecture we stop here and write some these formulae. Remaining theory we discuss in a next lecture. If any doubt then chat me on WhatsApp or मेसेज तुम्ही सेंड करू शकता. थँक्यू.